पीठ भिजवायचं नाही किंवा रात्रंदिवसा आंबवायचं नाही. मिक्सरला सुद्धा फिरवायचं नाही आणि झटपट रेशनच्या तांदळाची अगदी जाळीदार अशी आंबोळी तयार करायची. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बघा, 5 मिनिटात अगदी जाळीदार म्हणजे बारीक बारीक होल पडलेली मस्त अशी आंबोळी मऊसूत कितीही वेळ ठेवलीत ना तरी कडक होणार नाही आणि या चटणीसोबत एकदम भन्नाट लागेल. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून घेतलेत आणि त्याचं पीठ करून घेतले. आता या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता 1 कप घेतलं, 1 किलो खरं तर मी हे तांदूळ दळून ठेवलेत, पण त्यातलं 1 कप पीठ घेतलं आणि त्यामध्ये 2.5 पट पाणी घातलं. 1 कप पिठाच्या म्हणजे जेवढं तुम्ही पीठ घेणार आहात त्याच्या 2.5 पट पाणी घालायचं आणि हे पीठ जे आहे ना ते व्यवस्थित गुठळ्या मोडेतोपर्यंत हलवून घ्यायचं. अगदी सावकाश आणि एकाच दिशेने हलवायचं. कुठेही सोडा वापरायचा नाही, इनो वापरायचा नाही आणि आंबोळी मात्र एकदम जाळीदार होते आणि कुरकुरीत सुद्धा आणि तुम्हाला जेवढी पातळ हवी आहे तेवढी पातळ होते. फक्त घालायची एक ट्रिक आहे, ती पुढं जाऊन सांगतेच. तर हे पीठ जे आहे ना ते आता आपण एकसारखं एकजीव करून घेतलं. आता तवा तापत ठेवायचा आणि तापलेल्या तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तवा मात्र चांगला सणसणीत तापला पाहिजे आणि त्यानंतर याच्यावरती हे पीठ जे आहे ना ते पळीने घालायचं. एका तव्यावरती 1 पळीभर पीठ अगदी भरपूर होतं. अगदी गच्च तवा भरून मोठीच्या मोठी आंबोळी होते. नक्की करून बघा बरं का. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. कारण एवढे झटपट आणि छान होणारे पदार्थ तुम्हाला फक्त माझ्याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर हे बघा तवा तापला, वाफ आली. आता थोडासा गॅस बारीक करूया. कड सुटायला लागली की नाही, की ही आंबोळी उलटवून घ्यायची. पुढे जाऊन तुम्हाला एक 2-3 अशा छोट्या-छोट्या छान-छान टिप्स सांगते, की ज्यानं तुमची आंबोळी तव्याला चिकटणार नाही आणि निघेल सुद्धा एकदम छान. मऊसूत सुद्धा होईल. आणि यामध्ये आपण कुठलंही पीठ अजिबात वापरलेलं नाहीये. फक्त तांदळाची पिठी वापरून आपण हे तयार करतोय. तर लालसर रंग आला. आता पुढचं लगेच आंबोळी आपण घालून घेऊयात. तर काय करायचं, तवा चांगला तापवून घ्यायचा आणि चांगला तव्यातून धूर आला की नाही, की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती पीठ घालून घ्यायचं. पुन्हा गॅस मोठा करायचा आणि छान लालसर होईतोपर्यंत भाजून घ्यायचं. या टिपमुळं तुमची आंबोळी एकदम हलकी आणि जाळीदार होईल. हवी तेवढी पातळ सुद्धा होईल. पीठ बघा, 1 कपाला 2.5 पट घातलं की नाही, पिठाला पाणी घातलं की नाही, की बरोबर हवं तेवढं ते पातळ झालेलं असतं. यापेक्षा जास्त पाणी घातलत ना, तर 100% तुमची आंबोळी तुकडे पडणार आणि कमी जर घातलत ना, तर ती तव्याची निघणार नाही किंवा चिकटून राहील, जाडसर होईल, काठामध्ये जाड होईल. तर हे प्रमाण अगदी व्यवस्थित ठेवा. म्हणजे मग आंबोळी अगदी कुरकुरीत आणि हवी तेवढी पातळ होईल. तुमचा तवा मोठा असेल ना, तर आणखीन थोडंसं मिश्रण तुम्ही घालू शकता. तव्यावरती घातल्या घातल्या हे मिश्रण लगेच पसरवायला सुरुवात होते. म्हणून मग जिथं आपल्याला गोल आकार दिसणार नाही किंवा पुढं मागं दिसेल, अशा ठिकाणी थोडंसं अगदी थेंबभर पीठ घालायचं आणि आकार देऊन घ्यायचा. हे बघा, आता तुम्ही शांतपणे मस्त असं बघा, की तापलेल्या तव्यावरती आंबोळीचं पीठ घालून जाळी सुटली, की गॅस बारीक केला. आता कड सुटेतोपर्यंत फक्त थोडंसं वाट बघायची आणि कड सुटली की नाही, की सावकाश उलटवायची. उलटणं लावताना कडेकडेने लावायचं आणि नंतर मधोमध उलटणं घालून एकाच बाजूनी आंबोळी उलटवायची. बघा आता कडकड कशी सुटते. याच कडेने असं सावकाश काढून घ्यायचं आणि ही अशी कड निघाली, काठ सुटले की नाही, की मधोमध उलटणं घालायचं. फक्त फार गडबड करायची नाही. जसं सावकाश-सावकाश जाईल ना, तसंच सावकाश उलटणं घालायचं. कधी-कधी कडेला थोडंसं पीठ चिकटून राहतं. काही हरकत नाही. असं उलटवून घ्यायची. बघा, आता तुम्हीच बघा, एकदम जाळीदार झाली की नाही. आता हे बघा, तवा कसा तापवायचा हेही दाखवलं आणि जाळीदार आंबोळी मऊसूत झाली हेही बघितलं. चला आता पुढे जाऊन यासोबत केलेल्या चटणीची रेसिपी पहा. या चटणीसोबत थोडंसं दही घाला हवं तर किंवा कोरडी चटणी वरून घालायची, रोल करायचा आणि खायला घ्यायचं. एकदम भन्नाट चव होते बरं का आणि खूपच छान मस्त असा हा पदार्थ अगदी झटपट तयार होतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल झणीत कढीपत्त्याची चटणी करायची, की जी 1 महिनाभर टिकते. तर इथं मी अर्धी वाटी तीळ घेतलेत. अर्धी वाटी तीळ लालसर होईतोपर्यंत छान असे भाजून घ्यायचे.
तिळाची चव एकदम खमंग येते बरं का. आणि तिळाचा तेलकटपणा असतो आणि तेलाचा वासही येत नाही. अजिबात आपण ही चटणी करताना कुठंही तेल वापरणार नाही आहे आणि त्यामुळं तेलाचा वास येत नाही आणि चटणी टिकतेसुद्धा. आता हे जे फुटाण्याचं डाळ आहे ना, ते सुद्धा अर्धी वाटी, ते पण छान लालसर होईतोपर्यंत, कुरकुरीत होईतोपर्यंत भाजून घ्यायचं. हे डाळ आहे ना, त्याची चव एकदम छान येते बरं का. सगळे वेगवेगळे घटक आहेत की जे आत्तापर्यंत तुम्ही कधीही वापरले नसतील. आणि हे जिरे मोठे 2 चमचे भरून जिरे घ्यायचे आणि हे जिरेसुद्धा लालसर होईतोपर्यंत भाजून घ्यायचे. अगदी झटपट होते आणि 1 महिनाभर टिकते. पानातली डावी बाजू म्हणून कुठली ना कुठली चटणी आपल्याला लागतेच. आता एक वाटीभर खिसलेलं किंवा चिरलेलं काप केलेलं खोबरं घ्यायचं आणि हे खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळे पदार्थ छान खमंग भाजून घेतं आहे. कुठंही पाण्याचा वापर केलेला नाही किंवा तेलाचा वापर केलेला नाही. त्यामुळे ही चटणी अजिबात खराब होत नाही. तसं म्हटलं ना तर 3 महिनेसुद्धा ही चटणी व्यवस्थित राहते आणि महिनाभरसुद्धा राहते. तुम्हाला प्रवासाला न्यायचं असेल, कुठं कुणाला द्यायची असेल ना, तर एकदा ही चटणी नक्की ट्राय करून बघा. आता हे लालसर भाजलेलं खोबरं आणि हो, महत्त्वाची टिप म्हणजे हे सगळं साहित्य आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटात सगळं साहित्य लालसर भाजून होतं. आता काय करायचं, तर ही कढीपत्त्याची पानं जी आपण निथळत ठेवलीत ना, ती सगळ्यात शेवटी कढईमध्ये घालायची आणि परतून घ्यायची. आता याच गोष्टीला फक्त 2 मिनटं लागतात. कढई तापलेली आहे, पानं पुसूनसुद्धा घ्यायची गरज नाही. पाण्यातनं काढून निथळून घ्यायची आणि कढईमध्ये परतवायची. एवढा वेळ परतवायची की ती अशी छान कुरकुरीत झाली पाहिजेत. सुरुवातीला ही पानं जी टवटवीत दिसतात, ओलसर दिसतात, ती नंतर सुकायला लागतील, आकसतील आणि आकसल्यानंतर ती छान भाजली जातील. आता हीच भाजलेली पानं जी आहेत ना, ती भरपूर प्रमाणात घ्यायची, छान अशी भाजायची, गार करायची आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. याची पूड तयार करायची किंवा हाताने जरी चुरलीत ना तरीही चालेल आणि बंद डब्यात ठेवून द्यायची. अगदी कितीही दिवस तुम्हाला हवे तेवढे दिवस शिल्लक राहते आणि टिकते पण. मग काय, आमटीला भाजीला आयत्या वेळी ओला कढीपत्ता जरी मिळाला नाही तरी ही पावडर तुम्ही वापरू शकता. आणि मग काय होतं, तर कधीकधी म्हणजे बऱ्याच वेळा, कधीकधी म्हणण्यापेक्षा आमटी भाजीत घातलेला कढीपत्ता जो असतो ना, ते सगळेजणच काढून बाजूला टाकतात. त्यापेक्षा ही अशी पावडर जर घातली ना, तर वास स्वाद दोन्ही छान येतं, पोटातही कढीपत्ता जातो. म्हणून मी तर नेहमी ही ट्रिक करते की अख्खी पानं वापरायच्या भानगडीतच पडत नाही. म्हणजे कधी कधी असं म्हणतात की कढीपत्त्याचीच भाजी केली आहे का, कढीपत्त्याचीच आमटी केली आहे का, मग त्यापेक्षा नको ना ही अशी पावडर घालायची. तर हे बघा, हा छान असा कुरकुरीत परतला गेला. हातावरती घ्यायचा, चुरायचा. हे बघा, पटकन चुरा होतो आणि हो, भाजत नाही बरं का, कारण ही पानं कोमट झाली ना की लगेच कुरकुरीत होतात. आता सगळं साहित्य एकत्र करून घेऊयात आणि यामध्येच ही कढीपत्त्याची पानं जी आहेत ना, तीसुद्धा काढून घेऊयात. आता मस्त असं खमंग भाजलेलं साहित्य हे सगळं एकत्र करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य घालायचं आणि आवडीनुसार तुम्हाला जसं आवडत असेल ना, तसं याच्यामध्ये मीठ आणि तिखट याचा वापर करायचा. ओलसरपणा असणारा लसूणसुद्धा आपण वापरत नाही आहे, त्यामुळंच खूप दिवस ही टिकते. लसूण जर का तुम्ही घालणार असाल ना, तर मग ही चटणी खूप दिवस टिकत नाही बरं का. मग निम्मी लसूण घालून करा आणि निम्मी बिन लसूण घालता करा, म्हणजे मग जरा जास्ती दिवस टिकेल. हे बघा, आता हे सगळं साहित्य एकत्र करून झालं. आता मिक्सरला अगदी बारीक आपण हे फिरवून घेणार आहोत. रंग पण सुंदर येतो, चव पण छान येते आणि तोंडाची चव पण वाढते. या चटणीवरती फक्त 1 चमचाभर तूप घालायचं किंवा तेल घालायचं आणि खायला घ्यायची. चला, मस्त अशी आपली चटणी तयार आहे. व्हिडिओ आवडला ना, चटणी जर का आवडली असेल ना, तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन पदार्थ नेहमी नेहमी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. फक्त तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तुमचा एक लाईक हा व्हिडिओ बरेच जणांपर्यंत पोहोचेल, तेव्हा पटकन व्हिडिओला लाईक करा. आणि हे बघा, आता ही चटणी खूप छान अशी तयार झाली. आता हे जे कढीपत्त्याची उरलेली पानं आहेत ना, ती फक्त हाताने चुरून हवाबंद डबीत ठेवायला विसरू नका आणि फ्रीजमध्ये ठेवायची पण गरज नाही आहे. अशीच डबी तुम्ही बाहेर जरी ठेवलीत ना, म्हणजे आपली जुनी रिकामी झालेली हिंगाची डबी असेल त्यामध्ये ठेवलीत ना तरीही चालेल. चला, पटकन व्हिडिओला लाईक करा.